घरात झाऱ्या नाही आणि दुधाची पिशवीचा जुगाड वापरून आपण हा मोतीचूरचा लाडू बनवणार आहोत। बुंदी ही अगदी एकदम छान गोल गरगरीत येते आणि छोटी पडते। लाडू रसरशीत आणि चमकदार होण्यासाठी काही टिप्स आपण इथे सांगणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। नमस्कार, मराठी कट्टा किचनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे। यासाठी मेजरिंग कपने आपण इथे 1 कप बेसन घेतलेले आहे आणि बारीक चाळणीने याला आपण चाळून घेणार आहोत। बेसन चाळून घेतल्यामुळे यामध्ये अजिबात गाठी राहत नाही। बेसन चाळून झालेलं आहे। आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालणार आहोत। सुरुवातीला आपण याला घट्ट बॅटर तयार करून घेणार आहोत। विस्करच्या साहाय्याने आपण याला फेटून घेणार आहोत आणि हळूहळू पाणी ॲड करणार आहोत। साधारण 150 ml पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे। त्यानंतर या पद्धतीने आपल्याला कन्सिस्टन्सी मिळेल। आता आपण इथे एक मिल्क बॅग घेतलेली आहे। ही दुधाची बॅग आपण एका बाजूने ओपन करून घेतलेली आहे। बॅटर आपण यामध्ये पोर करून घेणार आहोत। तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नसेल आवडला तर डिसलाईक करा आणि आपण हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका। बॅटर पोर केल्यानंतर आता आपल्याला या पिशवीचं तोंड रबरने पॅक करून घ्यायचं आहे। खालच्या बाजूला जितकं बारीक होल आपल्याला करता येईल तेवढं बारीक होल आपल्याला करायचं आहे। आता आपण या पद्धतीने चेक करायचं आहे, याचे असे ड्रॉप्स पडले पाहिजेत। तेल तापत ठेवलेलं आहे। आता हे साधारण 170 डिग्री सेल्सिअस असं तापमान असेल याचं, म्हणजे मॉडरेट हीटवर आपल्याला तापवायचं आहे आणि या पद्धतीने आपण याची बुंदी पाडायची आहे। बघा कशी मस्त बुंदी पडते आहे। छोटे छोटे बॉल्स तयार होत आहेत आणि करायला देखील खूप मजा येत आहे। एका मोठ्या चाळणीच्या साहाय्याने आपल्याला ही बुंदी काढून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता अगदी आकाराने छोटी राऊंड अशी मस्त बुंदी तयार होत आहे आणि याला शेपूट वगैरे काही येत नाही। सर्व बुंदी आपल्याला याच पद्धतीने तयार करायची आहे। आता एका पॅनमध्ये आपण अर्धा कप पाणी घेणार आहोत। यामध्ये आपण फूड कलर घालणार आहोत। हे पाणी थोडंसं गरम करायला ठेवणार आहोत। सणवार जवळ येत आहे त्यावेळी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा। आता आपण यामध्ये 1 कप साखर घातलेली आहे। 2 चमचे मी याच्यामध्ये मिल्क पावडर घालते आहे। हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही घालू नकात, पण याच्यामुळे टेस्ट एकदम खव्यासारखी येते। आता यामध्ये आपण थोडीशी वेलची पूड घालणार आहोत आणि साखर विरघळली की लगेचच ही तयार बुंदी आपल्याला यामध्ये घालायची आहे। पाक आपल्याला खूप एकतारी किंवा घट्ट करायचा नाही आहे, कारण यामुळे बुंदीमध्ये पाक मुरायला अवघड जातो आणि आपली बुंदी ही रसरशीत तयार होणार नाही। मला जर वाटलं की तुमचा पाक घट्ट झालेला आहे तर अशा वेळी पोह्याचा 1 चमचा इतकं पाणी आपण याच्यामध्ये घालू शकतो, पण यापेक्षा जास्त पाणी याच्यामध्ये घालू नये। आणि आता तुम्ही पाहू शकता ऑलमोस्ट सगळा जो पाक आहे तो आपल्या बुंदीने सोक करून घेतलेला आहे। 15-20 मिनिट आपण याला झाकून ठेवणार आहोत। रूम टेम्परेचरला आल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे। यामुळे आपल्या लाडूला चमक येईल आणि थोडंसं मगज बी आपण इथे घालणार आहोत। तुम्हाला लाडू जास्त चमकदार हवे असतील तर तुम्ही याच्यामध्ये 1 चमचा लिक्विड ग्लुकोज देखील घालू शकता, जे हलवायच्या दुकानात घातलं जातं। या पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेतलेले आहेत आणि चांदीचा वर्क लावून डेकोरेट केलेले आहेत आणि आपले मोतीचूरचे लाडू तयार आहेत। तेव्हा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करा मराठी कट्टा किचन। म्हणजे ज्यावेळी आपण शेव पाडतो त्यावेळी ती सोऱ्यामध्ये अजिबात अडकत नाही। आता आपण यामध्ये